आज आपण बनवणार आहोत सुका जवळा स्टार्टर। त्याच्यासाठी मी जवळा घेतलाय, तो आता भाजून घेऊया। जवळा भाजून झालाय आता, तो आता आपण काढून घेऊया। मी हा जवळा भाजून घेतलाय, त्याच्यामध्ये आता मी पाव चमचा मसाला टाकलाय, इथे मीठ टाकलाय चवीपुरतं, अर्धा मी कांदा टाकलाय कापून। आता आपण हे ढवळून घेऊया। भाकरी असेल गरम गरम तर एकदम मस्त लागतं, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी। आता आपला सुका जवळा तयार झालाय। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।